हरे कृष्ण. स्क्रीन दिसते का सर्वांना? हो दिसती मॅडम. हरे कृष्णा, दंडोत प्रणाम. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. चालू करूया आपण. हो. हम्म. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. आता आपण आज ईशोपनिषदचा शेवटचा भाग बघतोय. आता जे कोणी आत्ता बरेच जण नवीन ज्यांची लेवल 2 झालेली आहे ते आता माझ्या क्लासमध्ये जॉईन झाले. तर त्यांच्यासाठी एक थोडस मी इंट्रोडक्शन देते की ईशोपनिषद जे आहे ते काय आहे. की 10 उपनिषद मुख्य उपनिषद आहेत. त्यापैकी एक ईशोपनिषद आहे. आणि शिला प्रभुपादांना या सगळ्या ईशोपनिषदाचं ट्रान्सलेशन करून प्रत्येक मंत्रावर तात्पर्य असं लिहून काढायचं होतं. पण ते त्यांना सगळं कार्य जमलं नाही. पण ईशोपनिषदावर त्यांनी फार सुंदर तात्पर्य आपल्याला दिलेलं आहे या पुस्तकामध्ये. मग आता या ईशोपनिषद जे ईशोपनिषद आहे त्यात 18 मंत्र आहेत. तर जे पहिले 3 मंत्र आहेत त्या 3 मंत्रात आपल्याला काय समजतं की श्रीकृष्ण हे नियंता आहे, हे कंट्रोलर आहेत, हे सुप्रीम आहेत, तेच सर्वश्रेष्ठ आहेत, तेच आपले पालन करतायत, त्यांच्याकडूनच आपल्याला सर्व काही मिळतं. तर आता असं असल्यामुळे आपल्याला कसं राहिलं पाहिजे, ईश्वरा बरोबर आपण सुसंवादात राहिलं पाहिजे. इन हार्मनी. इन हार्मनी किंवा सुसंवादात म्हणजे काय की जे आपल्याला नियम दिलेले आहेत, जे आपल्याला शिला प्रभुपादांनी सोपे करून सांगितलेले आहेत की या नियमांचं तुम्ही पालन करायचंय. रोज तुम्ही चॅन्टिंग करायचंय, रोज तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करा, श्रीमद भागवतम वाचा.
तर हे जे आपल्याला सांगितलंय यम आणि नियम किंवा डूज आणि डोंट्स, हे सगळ्याचं आपल्याला पालन करायचंय. मग 4 ते 8 मंत्रामध्ये सांगितलंय की ईश्वराला कोण समजू शकतं. ईश्वराला समजण्यासाठी आपल्याला ही जी भौतिक दृष्टी आहे ही कामाला येत नाही, पण आपल्याला आध्यात्मिक दृष्टी पाहिजे. मग अशी आध्यात्मिक दृष्टी कोणाला असते? तुम्ही भगवद्गीतेमध्ये पण शिकलेला आहात की 3 तऱ्हेच्या भक्त असतात. एक कनिष्ठ अधिकारी, एक मध्यम अधिकारी आणि एक उत्तम अधिकारी. तर जो उत्तम अधिकारी असतो किंवा जो मध्यम अधिकारी होऊन त्याचं ट्रान्झिशन होत आहे उत्तम अधिकाऱ्याकडे, तर असा जो उत्तम अधिकारी असतो त्यालाच ती स्पिरिच्युअल विजन किंवा दिव्य दृष्टी प्राप्त झालेली असते आणि म्हणून तो ईश्वराला समजू शकतो. मग मंत्र 9 ते 11 मध्ये आपल्याला काय सांगितलंय की ईश्वराला समजण्यासाठी आपण विद्या घेतली पाहिजे. मग या विद्येचे त्यांनी 2 भाग केलेत की जी विद्या चुकीची आहे आणि जी विद्या योग्य आहे. आणि मग त्याच्यानंतरच 12वा ते 14वा मंत्रांमध्ये पण सांगितलंय की जेव्हा ईश्वराची आपण उपासना करतो ती पण योग्य असू शकेल किंवा अयोग्य असू शकेल, तर आपल्याला त्याचं जे अंडरस्टँडिंग आहे ते पूर्ण पाहिजे. म्हणजे योग्य काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे आणि अयोग्य काय आहे आणि ते का अयोग्य आहे हे समजल्यावरच आपण अयोग्य टाळू शकू. तर हे असं 12 ते 14 मंत्रांमध्ये सांगितलेलं आहे. आणि मग हे 15 ते 18 मंत्र जे आहे, जे शेवटचा हा ईशोपनिषदाचा भाग आहे, त्याच्यामध्ये ईश्वराला प्रार्थना केलेली आहे. आता जेव्हा आपण सर्व नियमांचं पालन करतो, आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय त्याप्रमाणे आपण चॅन्टिंग करतोय, सगळं काही करतो, इतकं केल्यानंतर सुद्धा कृष्णाची आपल्यावर कृपा हवी. जेव्हा कृष्णाची कृपा आपल्यावर असते तेव्हाच आपल्याला भक्ती योगामध्ये आपण उंच भक्ती योगाचं शिखर गाठू शकतो. जेव्हा कृष्णाची कृपा आपल्यावर होते तेव्हा. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा सगळ्या भक्ती योगांच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. बुद्धीने कृष्ण कोण आहे हे आपल्याला समजलं पाहिजे आणि मग समजून आपण कृष्णाला आपलं हृदय अर्पण केलं पाहिजे. म्हणजे पूर्ण शरणागती झालं पाहिजे. आणि इतकं झाल्यानंतर कृष्णाची कृपा होते किंवा कृष्णाच्या कृपेसाठी आपल्याला थांबावं लागतं. आता तुम्हाला सर्वांना दामोदर लीला माहितीये का? सांगा बरं. नाही नाही माताजी. नाही माहित आहे दामोदर लीला? ओके. नाही ना. बरं, तुम्हाला माहिती आहे ना की कृष्ण लहान असताना त्यांनी लोण्याचं मडकं फोडलं आणि ते सगळं खाली सांडलं आणि यशोदा त्या दिवशी तिला खूप राग आला आणि तिने काय केलं, काठी घेतली आणि तिने ठरवलं आता या कृष्णाला मी धडा शिकवणारच आहे. आणि त्यांनी तिला घेतलं आणि उखळाशी दोरीनी ती बांधायला लागली. तर ही तरी लीला माहिती आहे ना सर्वांना? हो हो माताजी. माताजी. हो हा, तर माताजी. हो जेव्हा हो. यशोदा माता दोरीने कृष्णाला बांधायला लागली तेव्हा काय झालं की तिला समजलं की मला कृष्णाला बांधता येत नाही. गाठ जेव्हा ती बांधायला गेली तेव्हा तिला समजलं की ही जी दोरी आहे ही 2 बोटं कमी आहे.
दोन बोट कमी आहे. मग तिने तिच्या ज्या हाताखालच्या दासी होत्या किंवा तोपर्यंत काही गोपी होत्या त्या आलेल्या होत्या, त्या सर्वांना सांगितलं की घरी माझ्याकडे आणखी दोऱ्या आहेत, त्या सगळ्या दोऱ्या घेऊन या. आणि ते सुद्धा ती बांधून बांधून असं समजलं की दर खेपेला दोरी दोन बोट कमी आहे. तर दोन बोट कमी म्हणजे काय? एक बोट हे प्रयत्नाचं प्रतीक आहे आणि दुसरं बोट हे कृपेचं प्रतीक आहे. जोपर्यंत प्रयत्न आणि कृष्णाची कृपा आपल्याला मिळत नाही, फक्त आपले स्वप्रयत्न करून आपण कृष्णाकडे पोचू शकत नाही. कृष्णापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला त्याची कृपा लागते. हे प्रल्हाद महाराजांनी सुद्धा श्रीमद भागवतम मध्ये 7व्या स्कंदामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या स्वप्रयत्नाने आपला जो ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत आपण पोचू शकत नाही. तर आता जेव्हा आपल्याला आपल्याला कृष्णाची कृपा हवी आहे, आता लहान मूल बघा खेळतय किंवा शांत बसलंय, तोपर्यंत आईचं लक्ष त्याच्याकडे जातं का? जात नाही. पण जेव्हा ते बाळ रडायला लागतं, ओरडायला लागतं, तेव्हा आई काय करते? आपल्या हातातली सगळी कामं सोडून त्या तान्ह्या बाळाकडे जाते की काय झालंय, बाळाला काय पाहिजे. तर त्याचप्रमाणे की आपण जी प्रार्थना करतो ती खूप महत्वाची असते. प्रार्थनेने कृष्ण आपल्याकडे आकर्षित होतो. आणि जर तुम्ही जे कृष्णाचे भक्त आहेत त्या भक्तांचं जर तुम्ही चरित्र वाचलं किंवा ते जर तुम्ही बघितलं, तर तुम्हाला असं लक्षात येईल की प्रार्थना ही एक शक्तिशाली अस्त्र आहे ज्यांनी कृष्ण आपल्याकडे येतो. आता बघा, जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तेव्हा प्रथम द्रौपदी, धृतराष्ट्र, कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्म जे मोठे मोठे दिग्गज बसलेले होते त्या सभेमध्ये, त्यांच्याकडे गेली आणि तिने विनंती केली, हे सगळं तुम्ही थांबवा. पण त्या सर्वांनी मान खाली घातली. त्या कोणीही तिच्या बाजूनी उभं राहून बोललं नाही. आणि मग तिने कृष्णाला हाक मारली. त्या हेल्पलेस सिच्युएशन मध्ये जेव्हा तिने कृष्णाला हाक मारली, हे गोविंदा, हे दामोदर, हे माधव, तू माझ्या मदतीला ये. तर जेव्हा तिने कळकळून हाक मारली, तेव्हा मग कृष्ण तिकडे वस्त्र अवतार म्हणून प्रकट झाले आणि द्रौपदीचं त्यांनी रक्षण केलं. तर जेव्हा प्रार्थना केली जाते, प्रार्थना ही एक अस्त्र आहे. मग प्रार्थना आपण कशी केली पाहिजे? प्रार्थना कुठल्या तऱ्हेने आपण केली पाहिजे? की आपण जाऊन मंदिरात जाऊन कृष्णाच्या समोर एक अशी लिस्ट घेऊन जायची, ज्याप्रमाणे आपण मॉलमध्ये जातो ना, एक आपल्याकडे लिस्ट असते काय काय पाहिजे, मग आपण टिक टिक करतो, हे मिळालं, हे मिळालं, अरे हे राहिलं. मग अशी लिस्ट घेऊन आपण जायचं असतं का कृष्णाकडे की मला हे पाहिजे, हे पाहिजे? नाही, असं नाही. आपल्याला जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा, आता मी तुम्हाला हे एक इंट्रोडक्शन म्हणून सांगते, हा 15वा मंत्र जो आहे, 16वा, 17वा, 18वा, त्यात प्रार्थना आहे. मग प्रार्थना कशी केली पाहिजे हे आपण व्यवस्थित जाणलं पाहिजे. आता प्रार्थनेचे 4 भाग असतात. जो पहिला भाग आहे प्रार्थनाचा, त्यात स्तुती म्हटली जाते. कृष्ण स्तुती केली जाते की कृष्ण तू किती मोठा आहेस, तू किती सुंदर आहेस. ही स्तुती जी आहे, हे प्रार्थनेचं पहिलं अंग होतं. मग प्रार्थनेचं दुसरं अंग किंवा दुसरा भाग म्हणजे तुम्हाला आतापर्यंत जे जे काय मिळालेलं आहे त्यासाठी तुम्ही अ, तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. कृष्णाचे खूप आभार मानले पाहिजेत तुम्ही. आता कितीतरी गोष्टी आहेत की आपण कृष्णाचे आभार
मानू शकतो. तर त्याप्रमाणे आपल्याला कृष्णाचे आभार मानायचे आहेत. आणि मग आभार मानून झाल्यानंतर जो प्रार्थनेचा तिसरा भाग किंवा तिसरं अंग आहे, त्यात आपण स्वतःला अ, आपण स्वतःची निंदा करायची असते. म्हणजे अशा तऱ्हेने की कृष्ण, मी किती मूर्ख आहे, मी किती तरी जन्म तुझ्या विस्मरणात राहिलो, किंवा या या जन्मामध्ये तुम्ही सांगू शकता किंवा मी 50 वर्ष तुझ्या विस्मरणात राहिले, किंवा 20 वर्ष, 10 वर्ष, किंवा अजून सुद्धा मी अनेकदा दिवसातून तुझ्या विस्मरणात मी राहते. अनेक तास जातात की मी तुझ्या विस्मरणात राहते. आणि असं करून किंवा आपण जे जे अपराध केलेले आहेत, त्या अपराधाची आपण नोंद केली पाहिजे की काय माझ्याकडून काय काय चुका झालेल्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर जो चौथा भाग आहे, चौथ्या भागामध्ये आपण त्याबद्दल जे अपराध केलेले आहेत त्याबद्दल आपण क्षमा मागितली पाहिजे. आपण म्हटलं पाहिजे की कृष्णा, हे सगळं मला आत्ता ज्ञान मिळालेलं आहे, श्रील प्रभुपादांकडून मला हे ज्ञान मिळालंय, हे ज्ञान मिळून सुद्धा मी तुझी नीट सेवा करू शकत नाहीये, तर तू मला क्षमा कर. हा चौथा भाग झाला. आणि मग पाचवा आणि शेवटचा भाग आहे की यात आपण कृष्णाला काहीतरी विचारायचंय. मग जे काय विचारायचंय ते शक्यतो आपण आपल्या आत्म्याच्या उद्धारासाठी जे योग्य आहे ते विचारावं. आणि एखाद्या वेळेला जर काही भौतिक गोष्ट असेल की ज्यानी आपण खूप त्रस्त आहोत, ती भौतिक गोष्ट आपण विचारू शकतो. पण त्या विचारण्याच्या नंतर लगेच आपण म्हटलं पाहिजे की कृष्णा, तुम्ही परम आहात, तुमची इच्छा परम आहे, आणि तुमची इच्छा जर असेल तरच मला ही अमकी अमकी जी भौतिक गोष्ट जे काय हवंय तुम्हाला, ती तुम्ही प्रदान करा. शक्यतो आत्मउद्धारासाठी जे काय आहे ते आपण विचारलं पाहिजे की तुझ्या नामामध्ये मला एकाग्रता मिळू दे, मला तुझी खूप सेवा करायची आहे, ती सेवा करण्यासाठी मला संधी दे, मला वेळ दे. आपण शक्यतो आत्मउद्धारासाठी विचारलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने तुम्ही श्री कृष्णाकडे प्रार्थना केली पाहिजे. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर मग तुम्ही तुमच्यामध्ये जी डेव्हलपमेंट आहे, म्हणजे जी किंवा जो स्पिरिच्युअल प्रोग्रेस आहे, तो हळू हळू तुम्हाला जाणवायला लागेल. हा, आता समजा जर आपण जाऊन फक्त भौतिक गोष्टी कृष्णाकडे विचारल्या, तर आपला जो नातेसंबंध आहे कृष्णाबरोबर, तो आपण एकदम संकुचित करतोय. म्हणजे कसं करतोय की आपण एक ऑर्डर प्लेस करतो आणि कृष्ण ते सप्लाय करतो, म्हणजे ऑर्डर अँड सप्लायर असा एक नातेसंबंध होतो. आणि आपल्याला तसा नातेसंबंध नकोय. आपलं आणि कृष्णाचं नातं हे प्रेमावर राहिलं पाहिजे, त्या नात्यामध्ये प्रेम असलं पाहिजे. बघा, आता समजा जर एक लहान मुलगा आहे, हा, आणि त्यांनी आईला सारखं रोज सांगितलं, आज मला चॉकलेट पाहिजे, उद्या पेन्सिल पाहिजे, उद्या शार्पनर पाहिजे, उद्या मला हाच रेनकोट पाहिजे. आईला माहिती आहे की तिच्या बाळाला काय काय लागतं, काय काय हवंय, आणि ती सगळं देतच असते. पण तरीही जर या मुलाच्या मागण्याच संपल्या नाहीत, रोज ना रोज तो काही ना काहीतरी मागतोय, तर आई त्याच्यावर खूप प्रेम करू शकेल का? आणि तेच दुसरा मुलगा आहे जो आईकडे काहीही मागत नाही, तो आईवर फक्त प्रेम करतोय, तर तिला या दोन मुलांमध्ये कोण अधिक आवडेल? सांगा बरं. प्रेम करणारा.
जो ते प्रेम करणारा. कारण ती त्यालाही त्याच वस्तू देते जी त्या दुसऱ्या आपल्या मुलालाही देते. पण तो दुसरा मुलगा एकसारख्या गोष्टी मागतोय. आणि जो दुसरा मुलगा आहे त्याला सुद्धा काही गोष्टी हव्या आहेत. पण तो आईचा जो लार्ज ऍस्पेक्ट आहे, म्हणजे प्रेम आणि रक्षण करणं, इकडे त्याचा फोकस आहे. की मला माझी आई खूप आवडते, ती मला देईल, पण मी काही तिला विचारणार नाही. मी तिला मदत करीन, स्वयंपाकात मदत करीन, तिला भाजी आणून देईन, तिला कधी उलट बोलणार नाही. याच्यावर त्याचा फोकस असतो. म्हणजे जो मुलगा आईकडे खूप प्रेम करतो, तर त्याचा फोकस भौतिक गोष्टींवर नसतो. आणि ज्या मुलाचा फोकस भौतिकावर आहे, मला असा रेनकोट पाहिजे, ही छत्री पाहिजे, तो जो मुलगा आहे त्याचा फोकस जेव्हा भौतिक गोष्टींवर असतो, तेव्हा आई जे काय प्रेम करते त्याच्यावर, तिकडे त्याचं लक्ष जात नाही. तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आपला फोकस कृष्ण प्रेमावर ठेवला पाहिजे. तर अशा तऱ्हेने ही जी प्रेयर आहे किंवा ही जी प्रार्थना आहे, आता इकडे जो 15वा मंत्र आहे त्यात अशी प्रार्थना आहे की हे कृष्णा, तू तुझ्या बाजूचं किंवा तुझ्या वरचं जे तेजाचं वलय आहे, ते तेजाचं वलय तू जरा बाजूला कर, तरच मला तुझं सुंदर कमल मुख दिसू शकेल. आता शिला प्रभुपादांनी एकदा एकदा त्यांना त्यांच्या शिष्यानी, देवानंद म्हणून, त्यांनी विचारलं होतं प्रभुपादांना की आपली प्रार्थना आपण कशी करायला हवी किंवा प्रार्थना कशी मी करू कृष्णाकडे. तर शिला प्रभुपादांनी त्याला उत्तर लिहिलं इंग्लिशमध्ये, आणि मी ते पॅराफ्रेज, मी ते कोट करून सांगते. सिम्पली आ प्रेयर शुड बी, माय डिअर कृष्णा, प्लीज रिमाइंड मी टू ऑलवेज चॅन्ट युअर होली नेम. प्लीज डू नॉट पुट मी इन फॉरगेटफुलनेस. You are sitting within me as a super soul, so you can put me into forgetfulness or remembering you. Please do not put me in forgetfulness. Please always remind me to chant. Even when you send me into hell, it doesn't matter. Just so long as I can always chant हरे कृष्ण, असं म्हणून त्यांनी त्यांचं पत्र संपवलं. तर तुमच्या लक्षात आलं का की जर आपल्याला खरोखर आपल्याला कळकळीने जर प्रार्थना केली पाहिजे, तर हे जे प्रभुपादांनी लिहिलेलं आहे त्यांच्या शिष्यांना, ते आपण उचललं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण तशी प्रार्थना केली पाहिजे. हा, तर आता आपण मंत्र जो 15वा आहे, जिकडे प्रार्थना आहे, तिकडे जाऊया. आता हा मंत्र चालू करण्या अगोदर किंवा त्याचं अध्ययन सुरू करण्या अगोदर श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन करूया. श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण त्यांच्याकडे प्रार्थना करूया की तुम्ही जो काही आम्हाला उपदेश दिलेला आहे, त्या उपदेशाचं पालन करायला आम्हाला शक्ती दे, आम्हाला चॅन्टिंग आमचं अगदी एकाग्र मनाने होऊ दे. आणि नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. आता जो मंत्र आहे 15वा, 15 ते 18 मंत्र म्हणजे सगळी ही प्रार्थना आहे. आता मी पहिल्यांदा म्हणते, मग ज्या कोणाला मंत्र म्हणायचा आहे, आपल्याकडे या ज्या स्लाइड्स आहेत या मराठीत नाही आहेत, तर एकच मिनिट.
मी मंत्र म्हणते आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर ज्या कोणाला मंत्र म्हणायचा आहे त्यांनी हात वर करा. हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पूषन्न पावृणु सत्यधर्माय दृष्टये. हरे कृष्ण. कोणाला हरे कृष्ण म्हणायचं? माताजी, मी म्हणू? हा, म्हणा. शील प्रभुपाद की जय. हिरण्य में हिरण्ययेन पात्रेण सत्यस्थापित मुखम तत्वत पुशन प्राउनु सत्य धर्माय दृष्टये. हरे कृष्ण, हरि बोल. हरे कृष्ण. राजेंद्र पाटील प्रभूजी. हरे कृष्ण. हिरण्य हिरण्यमय हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्वापिहितं मुखं तत्त्वं पुष्यन् प्रावृणु सत्यधर्माय दृष्टे. हरे कृष्ण. कृष्णा माताजी म्हणू का? म्हणा. हिरण्यमयेन पात्रेण सत्यशः पीतमुखं तत्त्व तत्त्व कुशन प्राऊनु सत्यधर्माय दृष्टये. क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पूषन्न पावृणु सत्यधर्माय दृष्टये. हरे कृष्ण. सुषमा माताजी. हरे कृष्ण माताजी. हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पूषन्न पावृणु सत्यधर्माय दृष्टये. हरे कृष्ण. छान. वैष्णवी माताजी. हरे कृष्णा माताजी. हम्म. हिरण्यमयेन पात्रेण सत्यस्यापितं मुखं तत्त्वं पूषन् अपोवर्णो सत्यधर्माय दृष्टते. हरे कृष्ण. छान. प्रिया माताजी. हिरण्यमयेन पत्रेण सत्यासापिहितं मुखं ततत्त्वं पुष्यान अपूर्णो सत्यधर्माय दृष्टते. हरे कृष्ण. आणि कोण आहे? झालं. आणि कोणाला नाही म्हणायचंय? चालेल. आता याचं ट्रान्सलेशन आपण बघूया. क्षितिजा माताजी वाचता? हो. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे भगवन, हे सर्व जीवांचे पोषण करता आपले खरे मुख आपल्या दीप्तिमान तेजामुळे झाकले गेले आहे. कृपया ते आवरण दूर करा आणि आपल्या शुद्ध भक्ताला दर्शन द्या. हरे कृष्ण. म्हणजे आता हे जे मंत्र आहेत पहिले 2, 15, 16, त्याच्यामध्ये मेन फोकस काय आहे की कृष्णा, तुझ्या भोवती जी ब्रह्मज्योती आहे, या ब्रह्मज्योतीचा जो प्रकाश आहे, या प्रकाशामुळे आम्हाला तू दिसू शकत नाहीस किंवा आम्हाला तुझ्याकडे यायचंय, पण या ब्रह्मज्योतीमुळे आम्ही तुझ्याकडे पोचू शकत नाही. तर याच्यावर फोकस आहे की ही जी ब्रह्मज्योती आहे ही जरा बाजूला कर. मग मंत्र 17 आणि 18 आहे त्याच्यामध्ये असंच सांगितलंय श्रीकृष्णाला की आम्ही तुझ्याकडे निघालेलो आहे, पण आमच्या मार्गावर जे अडथळे आहेत ते तू कृपया बाजूला कर. तर जे 17वा आणि 18वा मंत्र आहेत ना ते अगदी भक्तिमय आहेत. म्हणजे खूप डिवोशनल, खूप इंटेन्स आहेत ते मंत्र. तर आता एक फार महत्वाची गोष्ट आपल्याला ईशोपनिषद किंवा या ईशोपनिषदातून समजते की जे कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे हे निराकार नाही आहेत. एक काही जण म्हणतात ना की देव म्हणजे एक शक्ती आहे, नाद आहे. असं नाहीये. की कृष्ण कोण आहे? श्रील प्रभुपादांनी सारखं सांगितलंय ते ही इज अ सुप्रीम पर्सन. ते सुद्धा व्यक्ती आहेत, पण ते दिव्य आहेत. त्यांचं शरीर आपल्यासारखं नाहीये. आणि वैष्णवांना हे जे परम सत्य आहे,
परमसत्य कोण आहेत, एक व्यक्ती आहेत, हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांची इच्छा आहे की आम्हाला त्या व्यक्तीला भेटायचं आहे, आम्हाला त्याचं कमल मुख बघायचंय. तर आता हे जे शिला प्रभुपादांनी हे जे तात्पर्य लिहिलेलं आहे, तर तात्पर्याचा जो पहिला पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये शिला प्रभुपादांनी या मंत्रामध्ये एक शब्द आहे पुषन्न. तर याचा जो अर्थ आहे तो म्हणजे की कृष्णा तू आमचा पालन करताय, यू आर द मेंटेनर, यू आर द सस्टेनर. तर अशा तऱ्हेने त्यांनी कृष्णाबद्दल सांगितलंय की कृष्ण हा ब्रह्मज्योतीचा सुद्धा बेसिस आहे, की ब्रह्मज्योती ही इंडिपेंडेंट नाहीये, कृष्ण असल्यामुळे ब्रह्मज्योती आहे. मग त्याच्यानंतर दुसरा तो ते पाचवा जो पॅरेग्राफ आहे, तर यात शिला प्रभुपादांनी सांगितलंय की कृष्ण जो आहे, कृष्ण ब्रह्मन किंवा ब्रह्मज्योतीच्या पलीकडे आहे आणि त्याचं दर्शन आपल्याला होऊ शकतं. मग त्याचं दर्शन जर आपल्याला व्हायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, हे 6वा पॅरेग्राफ ते 10वा पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये सांगितलंय की फक्त भक्ती योगाने, फक्त अनन्य भक्तीने आपण ब्रह्मज्योतीच्या पलीकडे जाऊन आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकतो, जे परम सत्य आहे. तर हे सांगताना शिला प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही भगवद्गीतेमध्ये वेगवेगळे योग शिकला, तर तुम्ही सांगू शकाल का कुठले कुठले योग आहेत? कर्मयोग, हा, कर्मयोग, ज्ञानयोग, योग, सांख्य योग, अष्टांग ज्ञान योग, योग, योग अष्टांग आणि योग, बरोबर, हठयोग, भक्ती योग. तर अनेक योग. गृहयोग. बर. तर जे तुम्ही निराळे योग शिकला की कृष्णाकडे जर पोचायचं असेल तर हे सगळ्या योगाद्वारे तुम्ही पोचू शकता. पण भगवद्गीतेचं सार जर काय आहे की तुम्ही भक्ती योग करूनच किंवा अनन्य भक्तीनेच तुम्ही कृष्णापर्यंत पोचू शकता. मग आता आपण एक 2-3 योग आहेत ते थोडेसे बघूया, जे शिला प्रभुपादांनी या तात्पर्यामध्ये सांगितलेले आहेत. तर सांख्य योग, मग प्रत्येक योग जो असतो त्याच्या कॉरेस्पॉन्डिंग जो साक्षात्कार होतो ते शिला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय. आता सांख्य योग, सांख्य म्हणजे अनालिसिस किंवा सांख्य याच शब्दावरून मराठीतला शब्द संख्या हा आलेला आहे. आणि संख्या म्हणजे आपण म्हणूया की बेरीज करणे किंवा काउंटिंग किंवा अंक, असं आपण संख्याचा अर्थ समजू शकतो. तर जो सांख्य योगी आहे तो काय करतो की जे काही भौतिक आहे त्या भौतिकाच्या पलीकडे बघतो. त्या भौतिकाच्या पलीकडे काय आहे किंवा या भौतिकाच्या पलीकडेही आत्मा आहे. मग हा आत्मा कोण आहे, या आत्मा हा कुठून आलेला आहे, म्हणजे भौतिकाच्या पलीकडे तो बघतो. आता तुम्हाला उदाहरण देण्यासाठी सांगते. आता एक पुरी असेल, पुरी छान टम्म फुगलेली आहे, छान दिसते. आता तुम्ही पुरीकडे बघितल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटू शकेल की मला ही पुरी खावीशी वाटते. आता थोडस पाठीमागे जा. आता पुरी ही कशाची बनलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आहे, थोडं तेल आहे, थोडस मीठ असेल. आता समजा जर मी पुरी तुमच्या समोर न ठेवता तुमच्या पुढे जर गव्हाचं पीठ आणि तेल ठेवलं तर तुमच्या तोंडाला पाणी सुटेल का? नाही. नाही सुटणार. म्हणजे जे ओरिजिनल एलिमेंट्स आहेत या पुरीच्या बाबतीत, गव्हाचं पीठ आणि तेल,
या ओरिजिनल एलिमेंट्स मध्ये काही आकर्षण नसतं. हा, आकर्षण कशामध्ये असतं? रूपामध्ये आकर्षण असतं, चवीमध्ये आकर्षण असतं, किंवा त्या पदार्थाला कधीतरी फार सुंदर स्वाद असतो, त्या स्वादाबद्दल अटेन्शन अट्रॅक्शन असतं. तर जेव्हा एखादा व्यक्ती या पुरीच्या पलीकडे बघतो की पुरी कुठून आलेली आहे, ही गव्हाचं पीठ आणि तेल याच्यापासून बनलेली आहे, त्यावेळेला काय होतं, आता त्या पुरीबद्दलचं जे आकर्षण आहे ते कमी होतं, कारण तुम्ही पुरीच्या पलीकडे आता जाऊन बघताय. आणि असं प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा आपण या निष्कर्षाला येतो की कुठलीही भौतिक गोष्ट 5 महातत्वांची बनलेली आहे, म्हणजे पृथ्वी, वायू, अग्नी, जल आणि आकाश. या पंचमहातत्वांचं कुठलीही भौतिक गोष्ट बघितलेली आहे, आणि ही पंचमहातत्व इंडिव्हिज्युअली काय अट्रॅक्टिव्ह नाही आहेत, ते काय आपल्याला त्यांनी आपण आकर्षित होत नाही. तर जेव्हा कुठलीही भौतिक गोष्ट आहे आपण जरा खोल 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 जातो तेव्हा आपल्यामध्ये एक डिटॅचमेंट येते. लक्षात आलं का तुम्हाला? आपल्याला डिटॅचमेंट येते. रूप, स्वाद किंवा त्याचा सुंदर जो फ्रॅग्रन्स असतो याच्यापासून आपण मोहित होऊ शकत नाही. आपलं आकर्षण जे आहे ते राहत नाही त्या गोष्टीवर. आपल्याला डिटॅचमेंट येते जेव्हा आपण खोल जाऊन बघतो की ती भौतिक गोष्ट कशाची बनलेली आहे. तर इकडे सांख्य योग आहे, त्यांचा जो साक्षात्कार असतो की त्यांचा साक्षात्कार कुठपर्यंत जाऊ शकतो की या भौतिक जगापासून मी डिटॅच झालोय. कुठलीही जी भौतिक गोष्ट म्हणजे कुठलाही मटेरियल ऑब्जेक्ट यांनी मी कधी भुलून जाऊ शकणार नाही. तर हे सांख्य योगाचा साक्षात्कार झाला. आता जो ज्ञानयोगी आहे, ज्ञानयोगी आणि पुढे जातो, रिसर्च करतो, आणि त्याला काय दिसतं की जे भौतिक आहे किंवा जी मॅटर आहे ही एकसारखी बदलत आहे, पण त्याच्यामध्ये जो आत्मा आहे त्याच्यामध्ये मात्र काहीच बदल होत नाहीये. म्हणून त्याच्या लक्षात येतं या भौतिकालाही कंट्रोल करणारा एक असा आत्मा आहे जो अविनाशी आहे आणि जो कॉन्स्टंट आहे, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. म्हणजे जी कृष्णाची सत शक्ती आहे, सत, चित आणि आनंद मिळून सच्चिदानंद होतं, हे कृष्णाचं स्वरूप आहे. तर सत स्वरूपापर्यंत तो ज्ञानी पोचू शकतो. म्हणजे तो समजू शकतो की जे भौतिक आहे हे नाशवान आहे, पण जो आत्मा आहे तो कसा आहे, तो अविनाशी आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला समजा जर मी एक गुलाबजामुन दिलं, आणि किंवा समजा जर तुम्ही माझ्या घरी आलात आणि मी स्वयंपाकघरात गुलाबजाम तळते, आता तुम्हाला एका डिस्टन्स वरून सुंदर वास येईल हा की मी गुलाबजाम तळते. तर तुम्हाला एक त्या गुलाबजामाचा एक ऍस्पेक्ट किंवा एक तत्व आपण म्हणूया की जो सुंदर सुगंध आहे तो तुम्ही जाणू शकला. हा, पण आता गुलाबजामाचा आणि एक ऍस्पेक्ट आहे, त्याला रूप आहे, त्याला रंग आहे, छान गोल गुलाबजाम असतं. ते इस्कॉन मध्ये जेव्हा शिला प्रभुपाद पहिल्यांदा गेले अमेरिकेला आणि ते ते स्वतः प्रसाद करायचे आणि आलेल्या सर्व भक्तांना ते प्रसाद द्यायचे, तेव्हा ते गुलाबजाम खूप करत असे. आणि या गुलाबजामुन हे जे गुलाबजामुन आहे त्यांना ते खाण्यासाठी कितीतरी भक्त ते खाण्यासाठी येत असे. आणि त्यांनी या गुलाबजामुनना नाव दिलं होतं इस्कॉन बुलेट्स.
हा, तर आता जेव्हा तुम्ही आणि जवळ जाल, तुम्ही जवळ याल स्वयंपाकघरात की मी ऍक्च्युली काय करते, तेव्हा तुम्हाला सुंदर गुलाबजाम दिसतील. तेव्हा तुम्हाला गुलाबजामाचं तुम्ही रूप बघितलंय, रंग बघितलाय, म्हणजे पहिला जो ऍस्पेक्ट आहे तो सुगंध तुम्हाला आला. जवळ तुम्ही आला तेव्हा तुम्हाला सुंदर गुलाबजाम दिसलं. हा दुसरा ऍस्पेक्ट झाला, सत आणि चित. पण अजून तुम्ही गुलाबजाम टेस्ट केलंय का? नाही. टेस्ट करेपर्यंत तुम्ही आनंद मिळवू शकाल का नुसतं बघून आणि सुगंध घेऊन? नाही. तर मग जेव्हा आता तुम्ही गुलाबजाम खाल तेव्हा तुम्हाला गुलाबजामाचे सगळे ऍस्पेक्ट्स तुम्हाला समजले असं म्हणता येईल. तर अशा तऱ्हेने भगवान ऍस्पेक्ट जो आहे किंवा भगवान साक्षात्कार आहे, हा साक्षात्कार जो आहे हा फायनल आहे. तुम्ही ब्रह्मन किंवा ब्रह्मज्योती किंवा परमात्मा साक्षात्कार की जिकडे तुम्ही सत आणि चित इतकंच स्वरूप कृष्णाचं ओळखू शकता. हे जे आहे हे अपूर्ण साक्षात्कार आहे. पूर्ण साक्षात्कार म्हणजे कृष्ण हे एक व्यक्ती आहेत, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. हे जेव्हा तुम्हाला समजतं तेव्हाच तुम्हाला जो कृष्णाचं जे सच्चित आनंद स्वरूप आहे, हे आनंद स्वरूपाचा तुम्हाला तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता किंवा तुम्हाला तो आनंद मिळू शकतो. तर अशा तऱ्हेने जे आता कृष्णाच्या आपण म्हणूया तीन शक्त्या आहेत. एक म्हणजे ज्ञानशक्ती, एक म्हणजे बल आणि एक म्हणजे क्रियाशक्ती. ज्ञानशक्ती म्हणजे आता अर्जुन जो होता की तो जेव्हा भगवद्गीतेमध्ये दिलंय की पहिल्या अध्यायात त्याला युद्ध करायचं होतं का, सांगा बरं? नाही. का युद्ध करायचं नव्हतं त्याला? कारण त्याचे अपतेष्ट त्याच्या बरोबर होते. गुरुजन होते. म्हणजे असं म्हणू शकतो की तो अज्ञानी होता, त्याच्याकडे ज्ञान नव्हतं. मग कृष्णाने अर्जुनाला काय दिलं? कृष्णाने अर्जुनाला ज्ञान दिलं, ज्ञान दिलं. आणि मग त्याच्यामध्ये ती शक्ती आली, ते बळ आलं की मी आता युद्ध करणार आहे. मग ही ज्ञानशक्ती झाली. मग बळ की कित्येकदा श्रीकृष्णाने आपलं बळ वापरून वृंदावन वासींचं रक्षण केलंय. त्यांनी गोवर्धन आपल्या डाव्या करंगळीवर उचलला आणि वृंदावन वासींचं त्यांनी रक्षण केलं. हे त्याचं झालं एक्झिक्युशन ऑफ स्ट्रेंथ, ही एक शक्ती झाली. आणि तिसरी शक्ती म्हणजे ऍक्टिव्हिटी किंवा क्रियाशक्ती, की त्यांनी अनेक ज्या क्रिया किंवा त्यांनी राजा म्हणून त्यांनी राज्य केलं, की इकडे श्रीकृष्णांची क्रियाशक्ती आपल्याला दिसून येते. तर हे जे ही जी कृष्णांची शक्ती आहे किंवा या वेगवेगळ्या शक्त्या आहेत, हे जो ज्ञानी आहे तो अजिबात समजू शकत नाही. ज्ञानी, आणि तुम्हाला माहितीये भगवान परमात्मा आणि ब्रह्मन साक्षात्कार जो आहे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सूर्याचं उदाहरण दिलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे ना की आपल्याला इकडनं सूर्यप्रकाश दिसतो म्हणजे ब्रह्मज्योती किंवा ब्रह्मन साक्षात्कार झाला. पण जेव्हा आपण बघतो की हा प्रकाश कुठून आलाय तेव्हा आकाशात आपल्याला सूर्य दिसतो. त्याला परमात्मा साक्षात्कार म्हटले. पण हा पण अपूर्णच आहे, कारण हा जो सूर्य आहे या सूर्यामध्ये सूर्य देवता आहे, एक देवता आहे. त्या देवताला जेव्हा आपण पूर्ण तऱ्हेने जाणतो तेव्हा आपला साक्षात्कार पूर्ण होतो. तर अशा तऱ्हेने जो ज्ञानी आहे तो सत साक्षात्कारापर्यंत पोहोचू शकतो की आत्मा जो आहे तो अविनाशी आहे. मग पुढे जो अष्टांग योगी आहे तो परमात्मा साक्षात्कारापर्यंत पोहोचू
पोचू शकतो, म्हणजे सत आणि चित साक्षात्कार. की कृष्ण कसा आहे, कृष्ण अविनाशी तर आहेच आणि तो ज्ञानाचा स्रोत आहे. त्याच्याकडून हे ज्ञान वाहू लागतं. आणि जो भक्त आहे तो काय करतो, सत चित आणि आनंद स्वरूप सुद्धा जाणू शकतो. मग तो आनंद स्वरूप कसा जाणू शकतो, तो कृष्णाची सेवा करतो, तो कृष्णावर प्रेम करतो. आणि श्रीकृष्णाने सांगितलं ना, ये यथा माम प्रपद्यन्ते, कृष्ण जसं आपण कृष्णाकडे जसा आपला परस्पर भाव आहे तसाच कृष्ण सुद्धा तोच भाव परत रिटर्न करतो आपल्याला. तर अशा तऱ्हेने ज्ञानी जो आहे त्याचा एका लेवलचा साक्षात्कार आहे, योगी जो आहे त्याचा आणि एका लेवलचा आहे. पण पूर्ण साक्षात्कार जो आहे तो फक्त जो भक्त आहे, श्रीकृष्णाचा शुद्ध भक्त आहे, त्या भक्तालाच होऊ शकतो. आता इकडे जे आहे श्री कृष्ण जे आहे त्यांची जी लादिनी शक्ती आहे. आता श्रीकृष्णाचं जर आपण बघितलं तर 2 शक्त्या आहेत मुख्यतः, किंवा 3 शक्त्या आहेत. त्या कोणत्या आहेत तुम्ही सांगू शकता का मला? मी सांगू? सांगा. बहिरंगा शक्ती आहे, अंतरंगा शक्ती आणि तथस्था शक्ती आहे. करेक्ट. आता तथस्था हा, जी बहिरंगा शक्ती म्हणजे आपल्याला हे जे भौतिक जग आहे याला आपण म्हणूया ही बहिरंगा शक्ती, किंवा श्रीकृष्णाने 7व्या अध्यायात सांगितलंय ना 7.5 भूमी नल भूमी रपो, काय तो हे आहे म्हणजे 5 ज्या त्याच्या भिन्न भिन्न शक्त्या आहेत, आणि मन बुद्धी अहंकार अशा या 8 भिन्न त्याच्या शक्त्या आहेत. आणि जी कृष्णाची अंतरंगा शक्ती आहे, ही जी अंतरंगा शक्ती किंवा तिला ल्हादिनी शक्ती सुद्धा म्हणतात, जी ल्हादिनी शक्ती म्हणजे श्रीमती राधा राणी. आणि ल्हादिनी शक्तीच्या दोन मुख्य त्याचे फंक्शन्स आहेत असं आपण म्हणूया. एक म्हणजे ल्हादिनी शक्ती खूप आनंद ती एक्सपिरियन्स करते, आनंदाचा अनुभव तिला येतो जेव्हा ती कृष्णाच्या सेवेत असते. आणि ती इतर जे भक्त आहेत, श्रीकृष्णाचे भक्त, त्या भक्तांचं ती पोषण करते. ही ल्हादिनी शक्ती आहे. आणि या ल्हादिनी शक्ती किंवा ही अंतरंगा शक्तीला कार्यरत करण्यासाठी योग माया आहे. समजलं तुम्हाला? तर योग माया काय करते की कृष्ण जो परम सत्य आहे, जो या विश्वाचा नियंता आहे, जो सुप्रीम कंट्रोलर आहे, हे जे कृष्णाचं भव्य स्वरूप आहे की ही इज अ सुप्रीम कंट्रोलर, ते ती या भक्तांमध्ये जे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत त्या भक्तांच्या मनामध्ये ती विसर पाडते. या भक्तांना माहिती आहे कृष्ण सुप्रीम आहे, पण जेव्हा ती विसर पाडते तेव्हाच हे भक्त कृष्णाबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करतात. आता यशोदा माता, तिला कृष्ण कृष्ण तिचा मुलगा आहे, ती कितीतरीदा कृष्णाला काठीने मारते की तू गोप्यांच्या घरी जाऊन लोणी चोरू नकोस, तुला काय म्हणतील, तिला भीती वाटते की मोठा झाल्यावर हा खरोखरच असंच जर करायला लागला तर, चोर झाला तर काय, याच्याकडे आज माझ्या घरी काय कमी नाहीये. तर हे जे काही ती करते तेव्हा हे करण्यासाठी आणि ती लीला घडवण्यासाठी आणि मुख्य म्हणजे प्रेमाचा आदान प्रदान करण्यासाठी योग माया
या शुद्ध भक्तांच्या मनामध्ये विसर पाडते की कृष्ण हे परम सत्य आहे. आता जर यशोदाला वाटलं की कृष्ण हा परम सत्य आहे, ती त्याला मारू शकेल का? दोरीने बांधू शकेल का? नाही नाही. म्हणून ही योग माया. आणि योग माया शब्द कसे आहेत? योग आणि माया, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला ऑक्झिमॉरॉन म्हणतात. योग म्हणजे काय आहे की म्हणजे दोन ऑपोजिट मिनिंग्स असलेला तो शब्द आहे. योग म्हणजे काय आहे की ज्यांनी आपलं कनेक्शन स्थापन होतं कृष्णाबरोबर, याला योग म्हणतात. हा, आणि माया म्हणजे काय? ज्यांनी आपलं कृष्णाबरोबर डिस्कनेक्शन होतं त्याला माया म्हणतात. मग ही जी योग माया ही काय करते? कृष्णाबरोबरच आपलं जे नातं आहे ते आणि खोल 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 करते. आणि आता आपण जे आहोत हे आपण या भौतिक जगामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यामध्ये आपण का आलोय? कारण आपल्याला असं म्हणायचंय की मी स्वामी आहे, मी एन्जॉय करणारा आहे, मी भोगता आहे. ही जी आपल्यामध्ये ही जी इच्छा होती, मी भोगताय, मी स्वामी आहे, म्हणून आपण या जगामध्ये आलोय. मग ते विसरवणार, त्याचा विसर पाडण्यासाठी की तुम्ही कृष्णाचे सेवक आहात याचा सुद्धा विसर पाडल्यानंतरच आपण एन्जॉय करू शकतो या भौतिक जगात. तो विसर पाडण्यासाठी महामाया आहे की जी आपल्याला काय करते? विसर पाडवते. मग आपण या जगामध्ये मी राजा आहे, मी भोक्ता आहे, या तत्वांखाली आपण हे जग एन्जॉय करू शकतो. तर अशा तऱ्हेने इकडे शिला प्रभुपादांनी ज्ञान योगी, अष्टांग योगी आणि याबद्दलचं सगळं सांगितलेलं आहे. आणि जो आता तुम्हाला माहितीये की 7.19 यात बहुनाम काय आहे बरं, तो 7.19 बहुनाम ज्ञानवान जन्मना माम प्रपद. म्हणते ज्ञानवान मा प्रपद्यते हा वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः. हा, तर इकडे त्यांनी सांगितलंय की एखादा ज्ञान योगी असेल, ज्ञानी असेल, तर अनेक जन्मानंतर शेवटी तो खऱ्या अर्थाने ज्ञानवान होतो आणि मग कृष्णाला शरण जातो. कारण का? त्याला समजतं वासुदेव सर्वमिती. मग जी ट्रान्झिशन आहे ज्ञान टू भक्ती ची, जी ट्रान्झिशन आहे ती कशाने होते? कृष्णाच्या कृपेने होते. कृष्णाच्या कृपेशिवाय ही ट्रान्झिशन होऊ शकत नाही. आता अनेक मोठे योगी असतात किंवा आपण म्हणूया ऋषी असतात की ज्यांना या भौतिकाचं काही आकर्षण नसतं किंवा ते आत्माराम असतात. त्यांना कुठलीच भौतिक अटॅचमेंट नसते, भौतिकाची आसक्ती नसते. परंतु जेव्हा ते बघतात किंवा श्रीकृष्णाची लीला जी आहे ती ऐकतात, तेव्हा त्यांच्या हृदयातून अहैतुकी भक्ती वाहू लागते. म्हणजे ज्या भक्तीला काही कारणच नाहीये, अशी जी अनमोटिवेटेड डिवोशन किंवा स्पॉन्टेनियस डिवोशन जे आहे हे त्यांच्या हृदयातून वाहू लागतं. म्हणजे आपल्याला असं दिसतं की हे जे मोठमोठे ऋषी आहे यांचं जे आकर्षण आहे हे भौतिकाकडे त्यांचं आकर्षण नाहीये. मग ते कृष्णाकडे, कृष्ण लीलेकडे त्यांचं आकर्षण आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला समजू शकतो की कृष्ण हा भौतिक नाहीये, पण हा आध्यात्मिक किंवा हा दिव्य आहे.
कृष्णामध्ये काही भौतिक नाहीये, तो दिव्य आहे. आणि हे तुम्हाला माहिती आहे ना, शुकदेव गोस्वामी हे पहिल्यांदा ब्रह्मवादी होते किंवा निराकारवादी होते. आणि पूर्ण तऱ्हेने त्यांना भौतिकाची अनासक्ती होती. आणि तुम्हाला जन्म झाल्याबरोबर बरोबरच ते आपलं घर सोडून गेले. त्यांनी आपल्या आईच्या किंवा वडिलांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघितलं नाही. आणि मग एकदा जेव्हा व्यासदेवांच्या काही शिष्यांनी शुकदेव गोस्वामींना जंगलात बघितलं आणि मग ते व्यासदेवांकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तुमचे पुत्र असे असे इकडे ध्यान करतायत आणि ते ब्रह्मवादी आहेत. तर मग व्यासदेवांनी त्यांना सांगितलं, भागवतामधला एक श्लोक सांगितला की हा श्लोक जो आहे हा त्याच्या कानात जाऊन तुम्ही म्हणा. आणि तो श्लोक ऐकल्याबरोबर ज्यात कृष्णाच्या रूपाचं वर्णन होतं ते ऐकल्याबरोबरच त्यांच्या हृदयामध्ये कृष्णाबद्दल खूप आकर्षण निर्माण झालं. आणि मग ते जे निराकारवादी होते किंवा ब्रह्मवादी होते ते आता मग भक्ती करू किंवा भक्ती योगी झाले ते. तर अशा तऱ्हेने किंवा 4 कुमार जे होते, सनत कुमार आणि सनंदन, सनातन आणि सनक सनत सनंदन सनातन, हे जे 4 कुमार होते हे सुद्धा ब्रह्मवादी होते. तर एक दिवस फिरता फिरता ते ब्रह्मांडामध्ये कुठेही भ्रमण करू शकतात. तर ते वैकुंठ लोकाजवळ आले आणि तेव्हा त्यांना कृष्णाच्या कमल चरणांवर वाहिलेल्या तुळशीचा फार सुंदर सुगंध आला. आणि हा सुगंध आल्याबरोबर ते त्या डायरेक्शन मध्ये गेले आणि मग त्यांनी कृष्णाचं सुंदर रूप बघितल्यावर ते सुद्धा भक्तियोगी झाले. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की कृष्ण जो आहे त्याचा त्याला एक रूप आहे, त्याला सुद्धा आपल्यासारखं सुंदर मुख आहे. परंतु हे जे कृष्णाचं रूप आहे किंवा कृष्णाचं जे शरीर आहे हे दिव्य आहे, आपल्यापेक्षा ते भिन्न आहे. परंतु हे जे सुंदर रूप आहे, हे जे कमलमुख आहे, हे कमलमुख त्या भक्ताला बघायचंय आणि तीच ही प्रार्थना आहे. आता इकडे बघा या स्लाइड मध्ये त्यांनी काय दाखवलंय की हे बघा, ही ब्रह्मज्योती आहे, हा आपला ब्रह्मांड आहे. हा, या ब्रह्मांडाच्या भोवती 7 लेयर्स आहेत. हा, आणि मग त्याच्या वर कर्णोदक्षाई विष्णू करण सागर मध्ये पहुडलेले आहेत. त्याच्या पलीकडे ही ब्रह्मज्योती आहे. म्हणजे ही ब्रह्मज्योती आपण आपल्याला बघा या जगामध्ये, या ब्रह्मांडामध्ये आपल्याला सर्वात तेजोमय गोष्ट जी आहे ती म्हणजे सूर्य. एकच मिनिट, मी फोन घेते. हॅलो, हा भेजो. तर ही जी सर्वात तेजोमय गोष्ट आहे म्हणजे सूर्य आहे. तर सूर्याकडे सुद्धा जी इतकी तेजोमय गोष्ट आहे, आपण त्याच्याकडे बघू शकतो का डायरेक्टली? सांगा बरं मला. नाही. नाही. हा, आणि हे तर त्याच्या आतमध्ये सूर्य भगवान आहेत वगैरे आपल्याला दिसूच शकणार नाही, कारण ती एवढी तेजस्वी गोष्ट आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही कल्पना करू शकाल की कृष्ण किती तेजस्वी आहे. तर तुम्हाला आठवतं का की 11व्या अध्यायामध्ये अर्जुनानी श्रीकृष्णाच्या तेजाबद्दल काय म्हटलंय? सहस्त्र सूर्यांचा एकाच हा, वेळी तेज उदय व्हावा एवढं तेज होतं. इतकं तेज आहे. तर एका सूर्याच्या तेजाकडे आपण बघू शकत नाही आणि सहस्त्र सूर्य जे आहे त्या तेजांकडे आपण काय बघू शकणार आहे? तर म्हणून
ही प्रार्थना आहे एका भक्ताची, आणि या भक्ताने सांगितलेलं आहे की तुझ्या बाजूचं जे तेजाचं वलय आहे, हे वलय तू बाजूला काढ. तर इकडे त्यांनी ही स्लाइड दाखवली की ही ब्रह्मज्योती आहे. आणि मग 14.27 मध्ये कोणी मराठीतला अनुवाद वाचू शकेल का, क्षितिजा माताजी? की श्रीकृष्णाने इकडे काय सांगितलंय की हो हे तेज आहे, पण या तेजाच्या पलीकडे कोण आहे? या तेजाच्या पलीकडे मी आहे. हे जे तेज आहे, हे तेज माझं आहे, माझ्या शरीराचं हे तेज आहे. क्षितिजा माताजी वाचता? हो, हरे कृष्ण. 27वा ना, हा, 14व्यातला. हा 14.27. हा. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, शाश्वत आणि अव्ययी निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. त्याच्यानंतर परत इकडे शिला प्रभुपादांनी कोट केलंय. अनेक भगवत गीतेमधले कोट्स आहेत की ज्यांनी आपल्याला समजतं की कृष्ण हा सर्वांचा मूळ आहे किंवा सर्वांचा आधार श्रीकृष्ण आहे. मग इकडे परत 7.7 पण वाचता? हो. हा. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण. परत 10.42 इकडे परत श्रीकृष्णाने सांगितलंय की हे जे पूर्ण सगळं ब्रह्मांड आहे, जितकी ब्रह्मांड आहे, त्या हे सर्वांचा जो आधार आहे तो मी आहे आणि मी सर्वव्यापी आहे. 10.42. हा, हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या सविस्तर सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. आता इकडे परत ब्रह्मसंहितेमध्ये 5.40 मध्ये त्यांनी सांगितलंय की मी गोविंदाची आराधना करतो, की ज्याचं तेज म्हणजे ब्रह्मज्योतीच आहे, जे उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे इकडे परत त्यांनी सांगितलंय की कृष्ण एक व्यक्ती आहे आणि त्याचं तेज जे आहे त्याला आपण ब्रह्मन किंवा ब्रह्मज्योती म्हणतो. हे याचा उल्लेख उपनिषदात आलेला आहे. आता आपण कृष्णाबरोबर आपल्याला कृष्णाचं जर आनंद स्वरूप जाणायचं असेल तर आपण त्याच्याबरोबर कुठल्या तरी नातेसंबंध आपण ठेवला पाहिजे. आणि या नातेसंबंधातला जो रस आहे तो रस जेव्हा आपण चाखतो तेव्हा आपल्याला आनंद होतो. आता कृष्णाची सेवा जर करायची असेल, शांत रस म्हणजे फुलं किंवा यमुना नदी की ज्यामध्ये कृष्ण आणि त्याचे गोप क्रीडा करतात, जलक्रीडा करतात, किंवा गायी, हे हे सर्व या सर्वांना शांत रस म्हटलेलं आहे. मग दास्य रसामध्ये कोण आहेत की जे कृष्णाचे काही मित्र आहेत. इकडे दिले चित्रक, पात्रक, रटका, असे जे काही मित्र आहेत ते श्रीकृष्णाची खूप खूप सेवा करतात, तर ते दास्य रसामध्ये आहे. म्हणजे साख्य रसामध्ये त्याचे मित्र आहेत ते म्हणजे बलराम, श्रीदाम, सुदाम. तर हे जे त्याचे मित्र आहेत ते साख्य रसात आहे. आपल्याला जो साख्य रस माहिती आहे तो भगवद्गीतेमध्ये अर्जुन आणि कृष्ण हे मित्र आहेत.
मग वात्सल्य रस म्हणजे त्याचे आई वडील आहेत जसे नंद, यशोदा, आणि माधुर्य रस. माधुर्य रसामध्ये मुख्यतः श्रीमती राधाराणी आणि इतर वृंदावनातल्या गोपी आहेत. तर या रसांमध्ये किंवा या नातेसंबंधामध्ये जो आपण आनंद घेऊ शकतो, जो आनंद मिळू शकतो आपल्याला, तो जेव्हा आपण जाणतो की कृष्ण एक व्यक्ती आहे तेव्हाच आपण आनंद घेऊ शकतो. आणि जोपर्यंत तुम्ही नाकारताय की कृष्ण एक व्यक्ती आहे, तेव्हा कृष्णही तुम्हाला नाकारतो. मग तोही तुमच्याकडे त्याचं हे रूप जे आहे ते प्रकट करत नाही. मग तो म्हणेल ठीक आहे, तुम्हाला जर माझ्या तेजाची पूजा करायची आहे, ब्रह्मज्योतीपर्यंतच तुम्हाला यायचं असेल, ठीक आहे, म्हणजे मी सुद्धा न्यूट्रल राहील. आता इकडे परत ब्रह्मज्योतीचं आलेलं आहे की ब्रह्मज्योतीपर्यंत जरी आपण पोचलो तरी तो जो साक्षात्कार आहे तो अपूर्ण आहे. आपल्याला ब्रह्मज्योतीच्या पलीकडे गेलं पाहिजे. असं करून हा अध्याय संपलाय. तर आता तुम्हाला हे जे आज आपण केलंय त्याचा आजच वाचायचं आहे की पुढच्या खेपेला वाचायचंय? कारण आता 1 तास झालाय ना, म्हणून मी तुम्हाला विचारते की तुम्हाला काय करायचंय. मला हे किती तास लेक्चर चालेल असते? चालेल वाचलं चालेल. तर? हो हो बरं, मग मी शेअर करते. 1 मिनिट, हे स्टॉप शेअर करते. माताजी हे किती तास लेक्चर असते? हे असतं 1 तास असतं. पण आता जे एकदा हे सगळं समजावून सांगितल्यावर मंत्र मी ते ईशोपनिषदाचं जे पुस्तक आहे ते वाचते. म्हणजे जे काय हा जो 15वा मंत्र आहे ना, ते पुस्तक शेअर करते आणि हा मग प्रत्येकाला सांगते ज्यांना ज्यांना वाचायचं आहे एक एक पॅरेग्राफ ते वाचू शकतात. ते मराठीत पण तुम्हाला जर पुस्तक आहे मॅडम? हा, मराठीत पुस्तक आहे? हो, हे बघा ना, आता शेअर करते मी. चालते. दिसतंय का? हो दिसते मातोश्री. मंत्र हो 15. माताजी. आता मी हरे कृष्ण मंत्र माताजी, वाचते. सादर प्रणाम. मंत्र वाचते मी, मग ज्यांना ज्यांना वाचायचंय त्यांनी हात वर करा. हरे कृष्ण हिरण्यमयेन माताजी, सादर प्रणाम. पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पूषन्न अपावृणु सत्यधर्माय दृष्टये. क्षितिजा माताजी, तुम्ही अनुवाद वाचता? हो, हरे कृष्ण. हे भगवान, हे सर्व जीवांचे पोषण करता आपले खरे मुख आपल्या दीप्तिमान तेजामुळे झाकले गेले आहे. कृपया ते आवरण दूर करा व आपल्या शुद्ध भक्ताला दर्शन द्या. हरे कृष्ण. आता कोण वाचतंय? मी हरे वाचू कृष्ण माताजी. माताजी? हरे कृष्ण माताजी, मी जरा लिहू का? काम आहे मला. चालेल चालेल. हरे कृष्ण माताजी, मी वाचू? कोण म्हणतंय? वसुधा माताजी का? नाही, सुषमा शिंपी. बरं, वाचा. मी हरे कृष्ण म्हटल्यावर तुम्ही बंद करा वाचायचं आणि चालू करण्या अगोदर शीला प्रभुपाद की जय असं म्हणून चालू करा. शील प्रभुपाद की जय. भगवद्गीतेत 14वा अध्याय श्लोक 27. भगवंतांनी त्यांच्या शरीरातून बाहेर निघणाऱ्या तेजाचे ब्रह्मज्योती असे वर्णन केले आहे. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहं अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखसैकांतिकस्य च. परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. ब्रह्म, परमात्मा व भगवान ही एकाच अंतिम सत्याची 3 स्वरूपे आहेत. नवसाधक देखील सहज ब्रह्म साक्षात्कार करू शकतो. परमात्मा हे रूप यापेक्षा अधिक प्रगती करणाऱ्यांना माहीत होते आणि परमसत्याची अंतिम अनुभूती म्हणजे भगवान साक्षात्कार भगवद्गीतेत
याच गोष्टींची खात्री पटवून देताना भगवंत सांगतात की मी स्वतःच परम सत्याचा अंतिम साक्षात्कार आहे. मत मतः पर परतरण्यात म्हणून ते ब्रह्मज्योती आणि सर्वव्यापी परमात्म्याचेही उगमस्थान आहेत. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नं मेकांक्षेन स्थितो जगत. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून व धारण करून राहिलो आहे. अशा प्रकारे भगवंत सर्वव्यापी परमात्मा या आपल्या एका पूर्णांश रूपाने संपूर्ण भौतिक सृष्टीचे पालन करतात. ते वैकुंठ लोकातील सर्वांचे सुद्धा पालन करतात. म्हणून श्री ईशोपनिषदातील या श्रुती मंत्रात त्यांना पूषण किंवा आत्यंतिक पोषण करता असे म्हटले आहे. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण नेहमीच आनंदाने पूर्ण असतात. आनंदमयोभ्यासात 5000 वर्षांपूर्वी ज्यावेळी भगवंत वृंदावनात होते त्यावेळी अगदी बालपणापासून नेहमीच दिव्य आनंद उपभोगत होते. त्यांनी अध, बक, पूतना आणि प्रलंब अशा असुरांचा हसत खेळत वध केला. वृंदावनात आपली माता, भाऊ, माखन चोरांची म्हणजे लोणी चोरणारा लीला केली. त्याच वेळी त्यांच्या सर्व सवंगड्यांनी या चोरीचा दिव्य आनंद लुटला. माखन चोर म्हणून श्रीकृष्ण प्रसिद्ध आहेत. यामध्ये काहीच आक्षेपार्ह नाही, कारण लोणी चोरून त्यांनी आपल्या शुद्ध भक्तांना आनंद प्रदान केला. भगवंतांनी वृंदावनात ज्या काही लीला केल्या त्या सर्व त्यांच्या सवंगड्यांच्या आनंदासाठी केल्या. भगवंतांनी या सर्व लीला परमसत्याचा शोध करणाऱ्या शुष्क ज्ञानी व तथाकथित हठयोगासारख्या कसरत करणाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी केल्या. हरे कृष्ण. हरे आता कृष्ण. आता आणि कोणाला वाचायचंय? सुषमा माताजी. हा हरे अ, कृष्ण. हा हा, वाचा. भगवंत आणि त्यांचे सवंगडी ग्वालबाल यांच्या क्रीडेबद्दल शुकदेव गोस्वामी श्रीमद भागवतात म्हणतात की इत्थं सतां ब्रह्मसुखानुभूत्या दास्यं गतानां परदैवतेन मायाश्रितानां नरदारकेण साकं विजहृ कृतपुण्यपुभः. ज्या भगवंतांचा साक्षात्कार ज्ञानीजन निर्विशेष आनंदमयी ब्रह्म म्हणून करतात, जे भक्त त्यांची दास्य भावात पुरुषोत्तम भगवान म्हणून पूजा करतात व सर्वसामान्य लोक ज्यांना एक साधारण मनुष्य समजतात, असे भगवंत त्या ग्वालबालांबरोबर खेळले. त्या ग्वालबालांनी अनेक पुण्यकर्म केल्यामुळे हे पद प्राप्त केले होते. भागवत 10.12.11. अशा प्रकारे भगवंत आपल्या दिव्य पार्षदांबरोबर दिव्य प्रेममयी लीला करतात. या लीला शांत, दास्य, सेवक, सख्य, मित्र, वात्सल्य, मातृ किंवा पितृप्रेम आणि माधुर्य, दाम्पत्य अशा वेगवेगळ्या संबंधातून केल्या जातात. भगवंत कधीही वृंदावन सोडून जात नाहीत. तेव्हा कोणी प्रश्न विचारेल की भगवंत कशी काय सृष्टी सांभाळतात? याचे उत्तर भगवद्गीतेत 13.14 ते 18 असे दिले आहे. भगवंत आपल्या परमात्मा या पूर्णांश रूपाने सर्व भौतिक सृष्टी व्यापून असतात. जरी भगवंतांना सृष्टीच्या निर्मिती, पालन पोषण आणि संहाराबरोबर काहीच व्यक्तिगत संबंध नसला तरी ते आपल्या परमात्मा या पूर्णांशाने वरील सर्व गोष्टी घडवून आणतात. प्रत्येक जीवाला आत्मा म्हणतात आणि अशा सर्व आत्म्यांवर नियंत्रण करणाऱ्या मुख्य आत्म्याला परमात्मा म्हणतात. भगवत साक्षात्काराची ही पद्धत एक महान शास्त्र आहे. भौतिकवादी सांख्ययोगी केवळ भौतिक जगाच्या 24 तत्वांचे विश्लेषण आणि चिंतन करू शकतात, कारण त्यांना पुरुष किंवा भगवंतांबद्दल अत्यल्प माहिती असते आणि निर्विशेषवादी ब्रह्मज्योतीच्या तेजानेच भ्रमित झालेले असतात. एखाद्याला जर परम सत्याचे संपूर्ण रूप पाहावयाचे असेल तर त्याला 24 तत्वे व त्याचबरोबर झगमगत्या तेजाला भेदून पुढे जावे लागेल. श्री ईशोपनिषद याच दिशेने अंगुली निर्देश करून ते हिरण्मय पात्र किंवा झगझगते तेज काढून टाकण्याबद्दल प्रार्थना करीत आहे. हे आवरण काढल्याशिवाय कोणालाही भगवंताचे मूळ स्वरूप दिसणार नाही किंवा परम सत्याचा वास्तविक साक्षात्कार होणार नाही. भगवंतांचे परमात्मा रूप हे त्यांच्या 3 पूर्णांशापैकी किंवा विष्णू तत्वांपैकी एक आहे.
या तिघांना सामूहिकरित्या पुरुष अवतार म्हणतात. विष्णू तत्वांपैकी ब्रह्मांडात वास करणाऱ्या विष्णूंना क्षीरोदकशाही विष्णू म्हणून जाणले जाते. ब्रह्मा, विष्णू, शिव या तीन प्रमुख देवतांमधील विष्णू म्हणजे क्षीरोदकशाही विष्णू होत व प्रत्येक जीवामध्ये वास करणारे सर्वव्यापी परमात्माही तेच आहेत. गर्भोदकशाही विष्णू सर्व जीवातील सामूहिक परमात्मा आहेत. या दोघांच्या पलीकडे कारण समुद्रात पहुडलेले कारणोदकशाही विष्णू आहेत. हे सर्व ब्रह्मांडाचे निर्माते आहेत. योग साधनेत एका प्रामाणिक विद्यार्थ्याला भौतिक सृष्टीतील 24 तत्वांच्या पलीकडे जाऊन विष्णू तत्वाची प्राप्ती करण्यास शिकविले जाते. ज्ञानयोगाच्या अभ्यासाने भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य शरीराचे तेज आणणाऱ्या निर्विशेष ब्रह्मज्योतीची अनुभूती होते. भगवद्गीतेत 14.27 तसेच ब्रह्मसंहितेत 5.40 सुद्धा असेच सांगितले आहे. यस्य प्रभा प्रभवतो जगदंड कोटिश्वशेष वसुधादि विभूती भिन्नम तद्ब्रह्मा निष्कलम अनंतमशेष भूतम गोविंदम आदिपुरुषम तमहम भजामी. अनंत कोटी ब्रह्मांडात असंख्य ग्रह आहेत व प्रत्येक ग्रह दुसऱ्या ग्रहापासून मूळ रचनेत भिन्न आहे. हे सर्व ग्रह ब्रह्मज्योतीच्या एका कोपऱ्यात स्थित आहेत. ही ब्रह्मज्योती म्हणजे मी ब्रह्मदेव पूजा करीत असलेल्या भगवंतांच्या शरीराचे किरण मात्र आहेत. ब्रह्मसंहितेचा हा मंत्र परम सत्याच्या वास्तविक साक्षात्काराच्या आधारावर सांगितलेला आहे आणि श्री ईशोपनिषदातील श्रुती मंत्र या मंत्राला साक्षात्काराचा विधी म्हणून मान्यता देतो. भगवंतांनी ब्रह्मज्योतीचे तेज दूर करावे जेणेकरून एखाद्याला त्यांचे खरे मुख पाहायला मिळेल. यासाठी त्यांना केलेली ही एक तर साधीभोळी प्रार्थना आहे. हरे कृष्ण. हरे बरं, कृष्ण. आता आणि कोणाला वाचायचंय? प्रिया माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, वाचा. मुंडकोपनिषदातील 2.2.10-12 अनेक मंत्रात या ब्रह्मज्योतीचे सविस्तर वर्णन दिलेले आहे. हिरण्यमये परे कोशे विरजम ब्रह्मनिष्कलम तच्छुभ्रम ज्योतिषा ज्योतिस्तद्यदात्मविदो विदुः न तत्र सूर्यो भाति न चंद्रतारकम नेमा विद्यतो भान्ति कुतो मग्निः तमेव भान्न मणुभाति सर्वतस्य भासा सर्वविदं विभाति ब्रह्मवेदं ऋतं पुरस्ता ब्रह्मस्य पश्चाद ब्रह्म दक्षिणतोच्चरेन्न अधश्रोदर्श च प्रसुतं ब्रह्मवेदं विश्वमिदं वरिष्ठम. भौतिक आवरणाच्या पलीकडे आध्यात्मिक प्रांतात अनंत ब्रह्मज्योतींचे स्थान आहे. ही ब्रह्मज्योती भौतिक प्रदूषणापासून मुक्त आहे. ही प्रदीप्त शुभ्र ज्योती इतर सर्व ज्योतींचे मूळ आहे. अशा या ब्रह्मज्योतींच्या प्रांतात सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, अग्नी, विद्युत यांची आवश्यकता नाही. वस्तुतः या भौतिक जो काही प्रकाश दिसतो तो केवळ या परम ज्योतीचेच परावर्तन आहे. हे ब्रह्म मागे, पुढे, दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम, खाली, वर असे सर्वत्र व्याप्त आहे. अर्थात या ब्रह्मज्योतीने संपूर्ण भौतिक आणि आध्यात्मिक आकाश व्याप्त झालेले आहेत. श्रीकृष्ण हेच ब्रह्म तेजाचे मूळ आहेत. कृष्ण विज्ञान अचूकपणे समजावून सांगणाऱ्या श्रीमद भागवतासारख्या शास्त्रातून हे ज्ञान येते. श्रीमद भागवताचे लेखक श्रील व्यासदेव यांनी त्यात असे सिद्ध केले आहे की एखादा मनुष्य त्याच्या साक्षात्काराप्रमाणे परम सत्य ब्रह्म, परमात्मा किंवा भगवान म्हणून वर्णितो. एक साधारण जीव परम सत्य आहे असे श्रील व्यासदेव कधीच म्हणत नाहीत. एका जीवात्म्याला संपूर्ण शक्ती असलेल्या परमसत्याच्या बरोबरीचे समजू नये. जर तो बरोबरीचा असता तर जीवात्म्याला भगवंताकडे त्याचे खरे रूप पाहण्याचा दैदिप्यमान आवरण दूर करण्यासाठी प्रार्थना करण्याची काहीच गरज नव्हती. म्हणून निष्कर्ष असा की परमसत्याच्या शक्तींचे ज्ञान नसल्यास मनुष्याला परमसत्याची निराकार ब्रह्म म्हणून अनुभूती होते. त्याचप्रमाणे ज्यावेळी भगवंताच्या भौतिक शक्तींचाच केवळ साक्षात्कार व आध्यात्मिक शक्तींबद्दल अगदीच कमी किंवा काहीच माहीत नसते तेव्हा त्याला परमात्मा साक्षात्कार होतो. अशा प्रकारे ब्रह्मा आणि परमात्मा हे दोघेही परम सत्याचे आंशिक साक्षात्कार आहे. परंतु ज्यावेळी हिरण्य पात्र काढून टाकल्यावर पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा संपूर्ण साक्षात्कार होतो
त्यावेळी त्याला समजते की वासुदेवः सर्वमितीही, वासुदेवा किंवा श्रीकृष्ण हेच ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असे सर्व काही आहेत. हे ते भगवान किंवा मूळ आहेत आणि ब्रह्म आणि परमात्मा या त्यांच्या शाखा आहेत. भगवद्गीतेत 6.46 ते 17 निर्विशेष ब्रह्माचे उपासक म्हणजे ज्ञानी, परमात्म्याचे उपासक म्हणजे योगी आणि भगवान श्रीकृष्णांचे उपासक म्हणजे भक्त या 3 प्रकारचे अध्यात्मवाद्यांचे तुलनात्मक विवेचन केले आहे. वैदिक ज्ञान असणारा ज्ञानी हा सामान्य सकाम कर्मी मनुष्यापेक्षा बरा आहे. योगी ज्ञानात अधिक श्रेष्ठ आहे. तर सर्व योग्यांमध्ये जो सर्वतोभावे सेवा करतो तो सर्वश्रेष्ठ योगी होय. सारांश, एका तत्वज्ञानी मजुरापेक्षा बरा आहे. ज्ञानयोगी तत्वज्ञानापेक्षा बरा आहे. आणि सर्व योग्यांपैकी जो भक्तियोगाचे पालन करतो किंवा सतत भगवंताची सेवा करतो तो सर्वोत्तम योगी आहे. श्री ईशोपनिषद आपल्याला या सिद्धीच्या दिशेने अग्रेसर करते. हरे कृष्ण. आता झालं आपलं. काही प्रश्न आहेत का तुम्हाला? हरे कृष्णा हे माताजी. बुक शेअर केलं जाईल का मॅम? हा, मी शेअर करते. हे ऑलरेडी शेअर केलं होतं जेव्हा ईशोपनिषद मी सुरू केलं होतं तेव्हा. माताजी आठवड्यातनं म्हणजे किती दिवस असतं हे? एकानी एका वेळेला बोला. हात वर करा म्हणजे मी नावं घेते. राजेंद्र पाटील प्रभूजी, तुमचा काही प्रश्न होता का? हो हो माताजी. काय? याच्यात एक म्हटलेलं आहे की तुमचा जे आवाज ब्रेक शिरोदक्षाय होतोय. विष्णू आहेत ना, हा, बोला. जे शिरोदक्षाय विष्णू म्हटलेलं आहे त्यांनी हा, की ते प्रत्येक जीवामध्ये वास करणारे सर्वव्यापी परमात्मा आहेत. हो. आणि गर्भोदक्षाय विष्णू आहे ते सामूहिक परमात्मा आहेत. हम्म. तर ते जरा सांगाल का, दोन वेगवेगळे कसे आहेत? म्हणजे कृष्ण अ, जेव्हा ब्रह्मांड तयार केला जातो त्या ब्रह्मांडाला चालवण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना. या ब्रह्मांडाला चालवण्याचं, हो जसं गाडी आहे पण कोणी ड्रायव्हरच नाही आहे चालवण्यासाठी, तर त्या गाडीचा काय उपयोग? ती तशीच राहील, गंजून जाईल. तर त्याचप्रमाणे ब्रह्मांडाची निर्मिती झाल्यावर कृष्ण जेव्हा ब्रह्मांडाची निर्मिती करतो तेव्हा तो करण सागरात जो पहुडलेला असतो, जो त्याचा पहिला पुरुष अवतार असतो कृष्णाचा. मूळ कृष्ण कुठे आहे? तो वृंदावनातच आहे किंवा गोलोक वृंदावनातच आहे. तिकडनं तो बाहेरच जात नाही. तो आपल्या शुद्ध भक्तांबरोबर लीला करण्यात मग्न आहे. मग त्याचा जो पहिला पुरुष अवतार आहे तो कर्णोदक्षायी विष्णू करण सागरामध्ये पहुडलेला आहे आणि त्याच्या श्वास उश्वासाने अनेक ब्रह्मांड निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये विलीन होतात. हे माहिती आहे तुम्हाला. मग ब्रह्मांड हो तयार हो हो. झाल्यानंतर ते चालवण्यासाठी कृष्ण गर्भोदक्षाय विष्णूचा अवतार घेतो. आणि गर्भोदक्षाय विष्णू म्हणजे आपलं जे ब्रह्मांड आहे आणि जी 14 लोक आहेत, तर हे जे आहे हम्म. तिकडे त्या ब्रह्मांडामध्ये अर्ध्यापेक्षा पण जास्त तो सागर आहे ज्याला गर्भोदक्षाय सागर म्हणतात. आणि त्या गर्भोदक्षायी सागरामध्ये, एक मिनिट, ते हे आहे का मी जस्ट बघते. स्क्रीन मध्ये थोडस दिलं होतं. तर त्या गर्भोदक्षाय सागरामध्ये श्रीकृष्ण या गर्भोदक्षायी विष्णू म्हणून ते पहुडलेले आहेत. आणि ते तेच आता परत श्री कृष्ण तो प्रत्येक जीवात्म्याच्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून वास करत आहे. म्हणजे काय आहे की कृष्ण क्षीरोदक्षायी विष्णू म्हणून प्रत्येक तुम्हाला माहिती आहे ना, 5.29 जो मंत्र आहे, शांती मंत्र, त्या श्रीकृष्णाने सांगितलंय मी सर्वांचा सुरू दे. मग तो आपल्या बरोबरच असतो. आपण या शरीरामध्ये जोपर्यंत आपला जीवात्मा असतो तोपर्यंत श्रीकृष्ण आपल्या बरोबर असतात. स्क्रीन दिसते का तुम्हाला?
हो दिसतीये. हो माताजी दिसते. दिसते ना. हे बघा, हा कर्णोदक्षाय विष्णू. मग हा जो ब्रह्मांड आहे, हा अर्ध्यापेक्षा जास्त ज्या पाण्याने भरलेला असतो ते तो गर्भोदक्षायी सागर किंवा गर्भसागर, आणि त्याच्यामध्ये गर्भोदक्षाय विष्णू हे पहुडलेले असतात, की ज्यांच्या नाभी कमलातून एक कमळ येतं आणि त्या कमळाच्या वर ब्रह्म स्थित आहेत. तर हे झाले गर्भोदक्षाय विष्णू, म्हणजे या पूर्ण ब्रह्मांडाचं जे नियंत्रण आहे हे त्यांच्या हातात असतं. आणि मग शिरोदक्षाय विष्णू, जे की हे आहेत प्रत्येक हृदयामध्ये स्थित आहेत आपले सुहृद म्हणून. समजलं का तुम्हाला? हो माताजी. नाही, यांना राजेंद्र पाटील प्रभूजी त्यांचा प्रश्न होता. समजलं. बरं, आता आणि आणि काय आहेत प्रश्न? विचारू माताजी. बोला. माताजी आठवड्यातनं किती दिवस असतो क्लास? शुक्रवारी असतो 3 वाजता. पण आता मी विचार करते की या रविवारी जर तुम्हाला सर्वांना वेळ असेल तर मी 16वा मंत्र घेईन. आहे का वेळ तुम्हाला रविवारी? आहे माताजी, मला आहे. कोणाला नाहीये वेळ? माताजी आठवड्यातनं एकदाच रविवारी असते नका का? घेऊ ना. हा रविवारी रविवारी नाही जमत, सगळे घरी बरं, असतात ना. चालेल चालेल. मग मी पुढच्याच आठवड्यात घेईन, शुक्रवारी घेईन. माताजी रोज फ्रायडे टू घेते का? फ्रायडे. फ्रायडे टू फ्रायडे असतो, 3 ते 4. ओके. बरं, चालेल. आता काही प्रश्न नसतील तर मी आता शेवटचा श्लोक म्हणते, मग आपण वर्ग एंड करूया. हरे वांछा कृष्ण कल माताजी. बोला. ते स्लाइड मधलं जे पूर्ण ब्रह्मांडाचं आहे ना, हा, ते तुम्ही शेअर करू शकाल का चित्र? ते आहे ना, ते गोलोकाचा चार्ट आहे बघा, त्याच्या बघते मी, शेअर करते. आणि चालेल. माताजी ते वृक्षाचं पण करा ना, अश्वत्थ वृक्ष. ते भगवद्गीतेत आहे, इकडे नाहीये. आहे. अच्छा. चालेल. वांछा चालेल. कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. सगळेजण हात वर करा आणि माझ्या बरोबर म्हणा, अनम्यूट करा. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे कृष्ण हरे, हरे हरे, हरे हरे राम राम हरे राम, हरे हरे राम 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 हरे राम हरे. राम हरे हरे हरे. तर हरे. आता आज आपण काय काय बघितलं? 15व्या अध्यायापासून ते 18व्या अध्यायामध्ये प्रार्थना आहे. तर पहिला अर्धा तास मी तुम्हाला सांगितलं की प्रार्थना आपण कशी करायची, आणि मग आपण या मंत्राच्या आतमध्ये शिरलो आणि बघितलं की एक शुद्ध भक्त काय प्रार्थना करतोय. आणि मग हे तुम्हाला सांगितलं की प्रार्थना म्हणजे एक शक्तिशाली अस्त्र आहे की ज्याने आपण कृष्णाशी कनेक्ट होऊ शकतो. आणि कुठलेही जर तुम्ही कृष्णाचे शुद्ध भक्त बघितले तर, आता उदाहरणार्थ द्रौपदीचं मी तुम्हाला सांगितलं, गजेंद्र हा पण त्याचा जो पाय आहे तो मगरीने घट्ट पकडून ठेवला होता आणि एवढा बलशाली होता गजेंद्र, तरी तो स्वतःला सोडवू शकला नाही आणि त्याचे मित्र नातेवाईक ते सुद्धा त्याला वाचवू शकले नाही. आणि अशा असहाय्य परिस्थितीमध्ये त्यांनी कृष्णाला हाक मारली आणि कृष्णाने येऊन गजेंद्रला त्या मगरीपासून त्याची सुटका केली. म्हणजे मी तुम्हाला जे उदाहरण सांगितलं की एखादा बाळ आहे, शांत बसलंय, तोपर्यंत आई लक्ष देत नाही, पण जेव्हा बाळ रडायला लागतं तेव्हा आई पळत जाते.
तर तसंच आपल्याला सुद्धा कृष्णाची प्रार्थना ही केलीच पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे राम हरे. राम हरे हा हरे. मंत्र सुद्धा एक प्रार्थना आहे. जर तुम्ही त्या मोड मध्ये जाऊन केलं तर, जर मेकॅनिकली तुम्ही बोलला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, तर मग नाही. प्रत्येक शब्दावर जेव्हा तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, हरे कृष्ण, आणि श्रीला प्रभुपादांनी मंत्राचा अर्थ काय आहे ते सांगितलंय. हरे म्हणजे तुम्ही श्रीमती राधाराणीला हाक मारताय, आणि त्याचा अर्थ हरे कृष्ण महामंत्राचा अर्थ आहे की हे श्रीमती राधाराणी, तुम्ही आम्हाला श्री कृष्णाच्या सेवेमध्ये रुजू करा, हा अर्थ आहे. ही खूपच अगदी मोठ्या लेवलची प्रार्थना आहे. तर जेव्हा प्रत्येक शब्द तुम्ही जाणून तो उच्चाराल, तेव्हा ती प्रार्थना खूप खूप पॉवरफुल होईल. तर आता मी क्लास थांबवते. आता आपण परत पुढच्या शुक्रवारी भेटू. जर कधीतरी मला असं होतं कुठे बाहेर जायचं असेल काय असेल, तर मी एक दिवस अगोदर कळवते. जर शुक्रवारी घेता येत नाही तर मग गुरुवारी किंवा अगोदर मी त्याप्रमाणे ग्रुपवर कळवेन. हरे चालेल. कृष्ण हरे माताजी. कृष्ण. मंत्र हळूहळू हरे म्हणायचा की मंत्र हळू नाही, फास्ट म्हणायचा, पण लक्षपूर्वक म्हणायचा. एक एक शब्द हे करून करून ना. हा, लक्षपूर्वक म्हणायचा. आपण काय म्हणतोय तो मेकॅनिकल नाही झाला पाहिजे. हा. ठीक आहे माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे बरं, कृष्ण. आता